उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवली शहराच्या ठिकाणी कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचं मोठं आव्हान असतं। अलीकडच्या काळात यावर पर्याय म्हणून नगरपालिका आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातून ओला सुका कचरा वर्गीकरण करण्याचे आदेश देण्यात आले। मात्र या नियमाला कणकवली नगरपंचायतीकडूनच हरताळ फासण्याचं काम झाल्याचं पाहायला मिळालं। कणकवली शिवाजीनगर परिसरात गल्ली नंबर 2 मध्ये नेमकं काय घडलं पाहूया। कणकवली शिवाजीनगर परिसरात गल्ली नंबर 2 मध्ये कणकवली नगरपंचायतचा कचरा न भरलेला ट्रॅक्टर उभा करण्यात आला। यातील कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती। या ट्रॅक्टरमध्ये ओला आणि सुका कचरा एकत्रच गोळा केल्याचं पाहायला मिळालं। नागरिकांनी याबाबतची नगरपंचायतीला माहिती दिली। माजी नगरसेवक संजय कामतेकर यांच्या देखील निदर्शनास ही बाब आणून दिली। त्या ट्रॅक्टरच्या चाकाचं हब खराब झाल्यानं तो दुरुस्त करण्यासाठी वेळ लागणार होता। तो परजिल्ह्यातून येणार असल्यामुळे ट्रॅक्टर तिथंच उभा करण्यात आला, पण त्यामध्ये असलेला कचरा दुर्गंधी येत असल्यानं दुसऱ्या दिवशी अन्य गाडीमध्ये हा कचरा भरून नेण्यात आला आणि नंतर हा ट्रॅक्टर दुरुस्त करून उचलण्यात आला, अशी माहिती कामतेकर यांनी दिली। मात्र या प्रकारामुळे नगरपंचायतीकडूनच आपल्याच नियमाला हरताळ फासण्याचं काम झाल्याचं पाहायला मिळालं। मात्र एकत्र घेऊन गेलेल्या कचऱ्याचं झालं काय, असाही प्रश्न आता नागरिक विचारतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।